नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत असतं. आणि आज बऱ्याच दिवसांनी घराकडून व्हिडिओ बनतात. तर आमची आता शेतीची कामं चालू झाली असतात आणि आज आमच्याकडे लावणी असतात. मी आता कामावरून दिलंय जस्ट, आणि आई, ताई आणि पप्पा तिघ जण लावणी करतात. तर आपण जाऊया आणि आपली किती शेती होई दिली आहे ती पण बघूया. तर चला म्हणजे आपली यासाठी लावणी चालू असते बघा. पप्पा, ताई आणि आई लावतात तिघ जण. मंडळी, ताई गोव्यावरून आमच्या इकडे लावणी लाव 2 दिवस सुट्टी घेतल्या ना कामात, आणि अक्को 5 लावून झालेत. 1 2 3 4 5 6 कोपऱ्या राहिले नाही एका इडी. हे बघा, यासाठी पप्पा लावतात. पप्पांका यावर्षी बरा नाही, असा जखम झाली असा पायाक, आणि ताईला हेल्प करू आपल्याक. हे काका आमच्याकडे आज कामं गेलेले. तांबाखू खाताय? हो, लपवले नाही. तंबाखू टाकतले सगळे कडा गो तंबाखू खाते. कमी करून येऊच नाही काय इरड होईया आता. संध्याकाळ रात्री 10-11 वाजता त्याच्यावर कामच असतात. पुढे तेच शब्द उद्या येतलाय मग कामाक? नाही, एका दिवसाका जिल्हा. चला चाय देतोय त्या काकांका, चाय देऊया आपण घराकडे जाऊन. कामाक होते आमच्याकडे. कसला नाही आता. आई माझं कौतुक करता बघा. माझा घ्यायची आहे. सारखं आपला मी आहे. यासाठी मामाची शेती पण चालू, आपण तिकडे जाऊया नंतर. पण अगोदर यांना चाय देऊया घराकडनं. भाजी मारल्या. एकदम जाऊया. होय हो, एकदम जाऊ. त्याला काय दिलं? ते पण लागू लागले काका ते. ते रस्ते आता बनावली. तंबाखू खाऊन जोर दिलो. ओ काय सांगताय? काय सांगतात काका? औषध वया. चला यांचा लावून द्याला, आपण घराकडे जाऊन चाय ठेवूया. यावा तुम्ही, मी चाय ठेवतोय. या साईडने जाऊया. आणि इकडे आम्ही आता रव पेरलो नवीन, जो की आता येतो तरव परत चाक. आमचं तरव कुसलो यावर्षी, दाखवते तुमका. 2 कोपरे आमचे यावर्षी बाद गेले तरव्याचे, आणि बऱ्याच लोकांचे गेलेत, आमचे जसे नाही. नवीन रव असा जो आता येतात, सुरुवात झाली आहे त्याची. योग हे बघा. जाऊया आपल्यासाठी घर असं. हे बघा, आमची पूर्ण शेव लावून झाली. खाली फक्त बबलूंची रवल्यात, आणि हे जे मधले कोपरे दिसतात ते आमचे असत. आम्ही तसलोच तरव काढून लावलो कुसलेलो. बाकीचं तरव आमचं कुसलो हा. आणि हे काकाचे असतात कोपरे सगळे. हे बघा, आमची एवढी सगळी शेती आहे. खालच्या टोकापासून जी शेती दिसतात ती आमची सगळी लाडांची असं. ही पूर्ण दिसतात ती वरच्या टोकापर्यंत. ही बघा, ही सगळी आमची शेती आहे. आणि यासाठी आपलं घर असं. ह्या जाऊया, इकडून जाऊया. आम्ही तसलंच तरव काढलं आणि शेक लावलं, त्याच्यामुळे तरव असं आमचं यावर्षी. हे बघा, तुमचा मी तरव्याचे कोपरे पण दाखवते. आमचा तरव कुसलो होतो यावर्षीचो, आणि आता बारको तरव आमचं काढून लावतो, जो की चांगलो असा. तर आता पहिली चाय बनवूया त्यांना, चाय वगैरे द्यावी, नंतर आपण बाकीचं दाखवू चालू करूया. हो, बरं आलं. मंडळी, चहा वगैरे आपली पिऊन झाली आहे. आता मी तुमका आमचं तरव दाखवते. कुसलो आमचं यंदा 2 कोपरे तरव फुकट गेलो. फुकट म्हणजे थोडंसं लायलो, पण थोडंसं फुकट गेलो. दाखवते. हे बघा, सगळं तरव आमचं यंदा असं पात त्याची पूर्ण जळली कशी. म्हणजे मध्ये जा ऊन पडला, पाऊस पडला, ऊन पडलं, त्यात आमचं तरव असं झालं पूर्ण 2 कोपऱ्याचं. हे बघा, खालचं कोपरं तो पण तसंच झालं पुरं. दिसणार नाही त्याच्यात काय. तसलंच आम्ही थोडं थोडं काढून लावलं, आणि आता बाकीचं. हे बघा, आणि आता हे कोपरे लावचे रवलेत आमचे. आणि यासाठी आम्ही नवीन तरव काढतो, बारको तो पेंडी ठेवले नाहीत मेरेर. जाऊया खाली. हे बघा मंडळी, हे असं बारको तरव, जो की आता आम्ही लावलो आज. याचे पेंडी काढून असे ठेवले नाही.
म्हणजे आपली शेती आपण बघितलं. आता आपण मामाच्या घराकडे जाऊया. मामांची कितपत लावून झाला आता बघूया. 5 6 आमच्यावर कोण ना आम्हीच. मंडळी आपण मामाकडून निघालो. मामाचं तरु वगैरे बघून झालो आणि आता आपण घरात जाऊया. त्यासाठी मामाचा तरु असा जो आमच्यावर कुसकुसलो आहे बघा. हे बघा हे सगळं पूर्ण कोपरं कुसलो आहे मामाचं. इथून आता आपण डायरेक्ट घरात जाऊया. मंडळी मामाकडून घराकडे येलोय मी आणि आमच्या तुतीची झाडं फळा लागलेली. आता पावसामुळे ती खूपच झडली आहेत. आपण बघूया फळं असत का नाही वर. तर चला पिकली आहेत काय पूर्ण झाडान गेले तर आपण बघूया. हे बघा या साईडला आमचं तुतीचं झाड आहे. या झाडात बरीच फळं लागलेली जेव्हा मी बघितलेलं आहे. आता ती सगळी झडली आहेत. थोडीशी काहीतरी रवली आहेत. ही बघा पावसामुळे हे झाली ती. गेल्या वेळेस मी बघितले तेव्हा भरपूर फळं लागलेली. आता एवढीशी म्हणजे अशी रवली आहेत थोडीफार. आणि दुसऱ्या झाडात लागली आहेत. ही बघा ही आता लागतं वाटतं दुसऱ्या झाडात. ही बघा कच्ची आहेत अजून आणि बऱ्यापैकी लागली आहेत. आणि इकडे आता लालसर होतं थोडीफार. आपल्याला ही 2 भेटली आहेत काळी झालेली थोडी. तर आपण खाऊया ही. बाकीची पिकाची वाट बघूया. हे बघा आमच्या इकडे जास्ती लोकांकडे तुतीची झाडं नाही आहेत. आम्ही गोव्यावरून आणून लावलं. तर कोणी कोणी तुतीची आवडीन खाली आहेत ती कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला आवडतात त्या पण सांगा. मंडळी आजचं माझ्या शेतीचा व्हिडिओ कसं होतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचं तर जवलं यावर्षी. तुमचं पण असंच झालं की तुमचं चांगलं आता आपण आमका कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.